नमस्ते. आज मी रेशमी चिकन मसाला बनवते आहे. नवीन प्रकारचा आहे. तुम्हाला दाखवते कसं बनवते ते. आता इथे गॅस पेटवलाय आणि कढई ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना थोडासा 2 चमचे तेल टाकते. आम्ही एक मोठा कांदा घेतलाय आणि 10 काजू घेतले. पहिला मी काय करते, तेल टाकलंय त्याच्यामध्ये 2 चमचा. त्याच्यामध्ये पहिला मी कांदा भाजून घेते. कांदा आपल्याला चांगला आहे ना लाल होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा आपला मस्त भाजायला आलाय. त्याच्यामध्ये हे 10 काजू टाकते. काजू टाकले की आपण 1 मिनिट परत ढवळून घ्यायचं. आपला कांदा भाजलाय बघा. आता मी गॅस बंद करते आणि आपला कांदा प्लेट मध्ये काढून घेते. कांदा आणि काजू प्लेट मध्ये काढून घेते. आता आपला कांदा आणि काजू भाजलेले आहेत ना, ते थंड होतात आहे. तोपर्यंत आपण आहे ना हे चिकन आपण मॅरिनेट करूया. हे अर्धा किलो चिकन आहे. आता याच्यामध्ये आपण पाव कप दही घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट. आता याच्यामध्ये आपण मसाले बघूया काय काय घेतले. 1 चमचा मिरची पावडर आहे. अर्धा चमचा आपला घरातला मसाला आहे, तिखट मसाला. आपल्याला पाव चमचा हळद घ्यायची आहे आणि अर्धा चमचा धन्याची पावडर घ्यायची आहे आणि आपल्या चवीप्रमाणे मीठ. हे आता सर्व मसाले याच्यामध्ये टाकायचे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. आपली हिरवी मिरची घेतली आहे. 2 आहेत हिरवी मिरची, बारीक कापून घेतले बघा, तुकडे करून. आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबूचा ज्यूस टाकायचा आहे. आता हे आपण सर्व मिक्स करून आपलं चिकन मॅरिनेट करून ठेवूया. आता हे आपल्याला मॅरिनेट करून आहे ना अर्धा तास ठेवायचं आहे. आता आपण चिकन मॅरिनेट केलंय ना, आता याला आपण तंदुरी द्यायची आहे. त्यासाठी हा कोळसा मी गरम करायला ठेवलाय. आता कोळसा पण चांगला लाल झालाय, तर गॅस बंद करते. त्याच्यामध्ये टाकले कोळसा. आता त्याच्यावरती आपल्याला घी टाकायचं आहे. ही जरा नवीन प्रोसेस आहे ना. वाव. झाकण मारायचं. आता हे आता किती मिनिटांनंतर उघडायचं? अर्ध्या तासानंतर. म्हणजे किती चव येईल त्याला आता? झाले. आता त्याला कच्च्या चिकनला तंदुरी द्यायची. आता आपलं चिकन इथे मॅरिनेट करून ठेवलंय आणि आता आपला मसाला पण थंड झालाय. कांदा आणि काजू ते आता आपण बारीक याची पेस्ट बनवून घेऊया. दिल जायचं तुला? त्याच्या आतमध्ये जायचंय. जा, मिक्सर रिपेअरिंगला चाललं आमचं. जा तू पण, जा यात जा. हे बघ जागा आहे बघ, तू पण रिपेअर होऊन ये. जा. दिल, तू मला मदत करायला आली बाबू. कुठे चालली तू? कुठे चालली? शिशी करायला. दरवाजा बंद आहे ना. शिशी करायला जाते. जा. आता आपलं चिकन मॅरिनेट होतोय. तोपर्यंत आपण काय करायचं, कढईमध्ये 3-4 चमचे मी तेल टाकलाय आणि त्या तेलामध्ये आपण काय काय टाकायचं बघा. 3 हिरवी वेलची आहे, 3 लवंग आहे, हे दालचिनीचा तुकडा आहे आणि आपले 2 तेजपत्त्याची पानं आहे छोटी छोटी. हे आपण आता तेलामध्ये टाकायचे. आता आपला मसाला टाकलाय बघा, खडा मसाला. त्याच्यामध्ये ही आपली ग्रेव्ही वाटलेली कांदा आणि काजू. मसाला पण चांगला भाजला ना. आता आपली ग्रेव्ही आहे ना ही भाजून घेऊया चांगली, फ्राय करून. तेल सुटेपर्यंत याला आपल्याला फ्राय करायचं आहे. दिल शो करून आली. दिलू, हे दिलू. आता मी त्यांना आहे ना 30 मिनिटाचं हे सांगते. आपले हे मॅरिनेट करायला 30 मिनिटासाठी ठेवलंय बरोबर. 20 मिनिट झाले ना
ही आपली ग्रेव्ही ते फ्राय करायला घ्यायचं. म्हणजे ग्रेव्ही बनेपर्यंत ही आपली ग्रेव्ही होईपर्यंत आहे ना, फ्राय होईपर्यंत 30 मिनिटं बरोबर होतात. आता इकडे आपले झाले ना 30 मिनिटं. हा, आता 30 मिनिटं ही आपली ग्रेव्ही फ्राय झाली ना, होतील. मग बरोबर 30 मिनिटं होतील. ग्रेव्हीला पण आपले 4-6 मिनिटं लागतात ना. कलर चेंज झाला, आता घट्ट होते ना. आता आपलं 30 मिनिट बरोबर झालाय. मी आता बरोबर 30 मिनिटांनी खोलते बघा झाकण. हे तर नवीन प्रोसेस ना हे मॅरिनेट. सुगंध किती येतोय बघ. आता ते वाटी उचलल्यावर सुगंध आला. हा, आता हे आपल्याला चिकन हे आपल्या ग्रेव्ही मध्ये टाकूया. वा वा वा. आता ही ग्रेव्ही मध्ये आहे ना, आपण चांगलं आहे ना 4-5 मिनिटं ढवळून घेऊया. नावाप्रमाणेच आहे चिकन, रेशमी चिकन. बनवण्यामध्ये आहे, आपण जसं बनवू तसं ते बनतो. आता हे आपण असं काढून ठेवलं असतं तरी पण चाललं असतं, पण ते कसं जरा त्याची टेस्ट असते ना हॉटेल सारखी, ती येणार नाही मग तुम्ही जर असं बनवलात नाही तर. ते चिकन बघा, कलर पण बघा आणि त्याची टेस्ट हे पण बघा. 3 मिनिटं झाली आपल्याला. 3 मिनिटं झाले. मस्त ग्रेव्ही मध्ये बघा ढवळून घेतलंय 3 मिनिटं. तुम्ही विचारू नका, इकडे सुगंध एकदम भारी येतोय. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे आपलं मॅरिनेटचं होतं ना भांड, त्याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकलंय. आता ह्याच्यात आपलं चिकन शिजणार ना. हा, याच्यामध्ये आपलं चिकन शिजून येईल चांगलं. आता त्याच्यामध्ये थोडा मी अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय, तो टाकते. आता मसाला टाकलाय गरम मसाला अर्धा चमचा. त्याच्यामध्ये आता थोडंसं मीठ, आपण मॅरिनेट करायला मीठ टाकलेलं आहे ना, मग आता थोडंसं नावाला टाकायचं. आणि तुम्ही टाकाल ना तर जरा तुम्ही असं चाकून बघा आणि टाका. मसाला टाकला, मीठ टाकला ना की चांगलं 2 मिनिटं असं ढवळून घ्यायचं. मीठ आणि गरम मसाला टाकला ना, 2 मिनिटं ढवळून घेतलाय. आता आपल्याला हे चिकन आहे ना 15 मिनिटं शिजवायचं आहे, पण मी काय करते माहितीये, पहिला 5 मिनिटासाठी झाकण ठेवते फुल फ्लेमवर. हा, फुल. मग 5 मिनिटांनी आपण जरा खोलून आपण परत ढवळून बघायचं. मिलते हैं 5 मिनट के बाद. हा, 5 मिनिट के बाद. फुल फ्लेमवर आहे ना. हा, आता आपल्या इथे चिकन मी शिजायला ठेवलेलं ना 15 मिनिटासाठी, पण आपण 5 मिनिटांनी मी बोलले होते, 5 मिनिटांनी आपण ढवळून बघूया. वा, मस्त शिजलाय बघा, चांगलाच कड येतोय. ते आतल्यात खतखत आहे. काय सुगंध सुटलाय आणि शिजायला पण त्या वेळ नाही लागलाय. हे बघा त्याचे तंगडे सुटलेत, हे बघ पूर्ण शिजलाय. आता आपल्याला परत 5 मिनिटं शिजायला ठेवते आहे ना, की आपलं एकदम मस्त रेडी होईल. आता त्याच्यामध्ये आहे ना कसुरी मेथी टाकते. कसुरी मेथी टाकून आहे ना, तर मी परत 5 मिनिटं दाखवून ठेवते. फुल गॅसवरच ठेवते म्हणजे ते लगेच शिजेल. आता आपली परत 5 मिनिटं झाली आहे. आता गॅस बंद करते. आपलं चिकन रेडी झालेलं आहे. ते बघा, वा मस्त कलर काय छान आलाय. असं वाटते ढवळावंच नाही, तसंच बघत राहावं. त्याला खाली काढून दाखवते त्यामध्ये. सर्व करायची पण गरज नाही, ह्याच्यात भारी वाटते. ते फोटो काढ, ते भारी वाटते बघ. लेग पीस जर उचल जरा. लेग पीस सुटलाय पूर्ण. हे बघा रेडी खायला एकदम. आता ह्याच्यातच फोटो काढून घे. छान दिसतंय. ग्रेव्ही पण मस्त बनली आहे. आता इथे बघा आपली रेशमी चिकन रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. टेस्ट करण्याच्या अगोदर सर्वात आधी त्याचा जे प्लस पॉइंट आहे त्याचा ते सुगंध येतोय ना, वा सुगंध. मम्मी सुगंध घेऊन येते, एक ताट संपून जायचं माणसाचं. सर्वात आधी त्याच्या तोंडाला पाणी सुटलंय. ह्याची खासियत असते जी ग्रेव्ही, कारण आपण त्या मॅरिनेशनच्या टाइमला ते मॅरिनेट करत होतो तेव्हाच आपण त्याला तंदुरी झाकून ठेवलेली. आता आपण टेस्ट करून दाखवतो तुम्हाला त्याची ग्रेव्ही. सर्वात आधी प्रत्येक ग्रेव्हीला लागले मम्मी ते तंदुरी. मला तर असं फक्त वाटलेलं की फक्त तंदुरी आपण फ्राईडला देऊ शकतो, कारण मोस्टली तंदुरी फ्राईडला दिलेली असते ना. काय रेसिपी लागते याची एकदम भारी. आता तुम्हाला चिकन सुद्धा टेस्ट करून दाखवतो. वाव,
चारीच्या चारी बोट मी झाडले. एकदम म्हणजे एकदम भारी रेसिपी झाली. ही रेशमी चिकन ना, रेशमी चिकन तुम्ही एकदा आता येणाऱ्या वाराला ना नक्कीच बनवून बघा. लय म्हणजे लय भारी रेसिपी झाली. चिकनचे सुगंधच येतोय एवढा ना, मस्तच झालंय, एकदम छान झालंय. तेच इथं मसाला, त्याची ग्रेव्ही, त्याची कन्सिस्टन्सी, त्याचा जो स्वाद आला ना आणि त्या तंदुरीचा जो स्वाद आला त्याला लेवलच नाही. परत या रेसिपीला 10 पैकी 10. आणि तुम्हाला मी सांगतो की ही रेसिपी नक्कीच बनवा. एकदम भारी रेसिपी झाली. बनवल्यानंतर कमेंट सुद्धा करा. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन वाजवा.